रेखाटनाचा भाग पहिला पाहणं आवश्यक आहे. रेखाटनाचा पहिला भाग चॅनलवर अपलोड असतो आणि नंतर लगेच रंगकामाचा दुसरा भाग चॅनलवर अपलोड केला जातो. म्हणजे तुम्हाला तिथे शोधायला सोपं जाईल. सर्वांना नमस्कार. मित्रांनो, स्क्रीनवर तुम्हाला जे चित्र दिसत आहे ते स्मरणचित्र आपण पहिल्या भागामध्ये त्याचं रेखाटन केलेलं आहे. आता या दुसऱ्या भागामध्ये आपण त्याला रंगकाम करणार आहोत. स्मरणचित्राचा विषय होता आई मुलांना शाळेत सोडवण्यासाठी घेऊन जात आहे. या विषयावर आपण हे चित्र काढलेलं आहे आणि त्याला ब्लॅक पेनने आउटलाईन देखील केलेली आहे. आता या दुसऱ्या भागामध्ये आपण या चित्राला वॉटर कलरने एकदम सोप्या पद्धतीने रंगकाम करणार आहोत. मी शीतल कुमार गोरे, आर्ट मास्टर गोरे या चॅनलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा जो एपिसोड आहे तो एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा देणारे विद्यार्थी, फाईन आर्टचे विविध कोर्सेसला असणारे विद्यार्थी, फाईन आर्ट्स कोर्ससाठी एंट्रन्स एक्झाम देणारे विद्यार्थी, नवोदित चित्रकार आणि ज्यांना चित्रकला हा विषय शिकायचा आहे या सर्वांसाठीच आजचा हा एपिसोड अत्यंत उपयोगाचा आहे. मित्रांनो, आर्ट मास्टर गोरे मराठी आणि ड्रॉइंग एक्झाम गाईड हे हिंदी चॅनल, या चॅनलवर एलिमेंटरी इंटरमिजिएट या दोन्ही परीक्षेच्या सिलेबसवर आधारित व्हिडिओ अपलोड केले जातात आणि या व्हिडिओचा या परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयोग होत आहे. तुम्हालाही जर नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर हे दोन्ही चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनला ऑल क्लिक करा आणि व्हिडिओ आवडले तर लाईक आणि शेअरही करा. मित्रांनो, एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट या दोन्ही परीक्षेच्या सिलेबसवर आधारित मी आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक हे मराठी आणि इंग्रजी भाषेमध्ये पुस्तक तयार केलेलं आहे. त्याचबरोबर स्मरणचित्रे रंगवा, लेट्स लर्न कलरिंग विथ फन हे छोट्या मुलांसाठी पुस्तक तयार केलेलं आहे. ही सर्व पुस्तक चित्रकला शिकणाऱ्यांसाठी अत्यंत मार्गदर्शक आणि महत्वाचे आहे. ती परचेस करण्यासाठी शेजारील नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. चला आता आपण साहित्य पाहूया आणि रंगकामाला सुरुवात करूया. इथे पहा, पहिल्या भागामध्ये मी चित्राला आर्कायव्हल इंक पेनने आउटलाईन करून घेतलेली आहे. सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही आउटलाईन करता त्यावेळेस परमनंट इंक पेन वापरा किंवा आर्कायव्हल इंक पेन वापरा. म्हणजेच त्यावर जर तुम्ही वॉटर कलर फिरवले तर तुमच्या ज्या ब्लॅक रेषा आहेत त्या काढलेल्या त्या पुसणार नाहीत, ब्लर होणार नाहीत, फुटणार नाहीत, पांगणार नाहीत. आणि ज्यांना नंतर आउटलाईन करायच्या आधी रंगकाम करायचं आहे त्यांनी साधा ब्लॅक स्केच पेन वापरला तरी चालेल. आता आपण याला रंगकाम करतोय. रंगकामासाठी आपण या प्रकारचे आर्टिस्ट वॉटर कलर किट्स 18 सेट्स आहेत त्याच्यामध्ये हे घेतलेले आहेत. त्यानंतर एक 5 नंबरचा ब्रश घेतलेला आहे आणि एक 0 किंवा 1 नंबरचा ब्रश तुमच्याकडे असेल तरी तो चालेल. या प्रकारचं पाणी, शक्यतो पाणी मोठ्या बाउलमध्ये घ्या आणि एक सुती कापड ब्रश क्लीन करण्यासाठी. तर आपण रंगकाम करूया. आता आपण याला फक्त प्लेन रंग देणार आहोत. हे पहा, हे जे केक्स आहेत वॉटर कलर त्याच्यामध्ये मी थोडं पाणी टाकतोय ते भिजवण्यासाठी आणि प्रत्येकामध्ये जे कलर आपल्याला यूज करायचे त्यामध्ये पाणी सोडायचं या पद्धतीने. आता आपल्याला याला फक्त प्लेन असा कलर द्यायचा आणि थोडी शेडिंग कशी करायची एकदम सिंपल पद्धतीने हे चित्र आपल्याला रंगवायचे. आणि पुढचं जे ॲडव्हान्स पद्धतीचं चित्र राहील ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. याच विषयावर ते चित्र मी काढणार आहे. आकाश खूप मोठं आहे पाहिजे, त्यामुळे मी एकाच वेळेस कलर बनवलाय. आता विद्यार्थी मित्रांनो, लगेच याच्या शेजारी जे पार्ट आहेत त्याला रंग देऊ नका. आता आपण हे जे दूरवरचे पार्ट आहेत त्याला रंग देऊ, कारण की मग मिक्स होण्याला तिथे चान्स नसतो. आता हा निळा रंग जो आहे तो आपण इथे देऊन घेऊया. आता हा जो क्रोम येलो आहे तो जर मी या निळ्यात टाकला
तो हिरवा तयार होईल या पद्धतीने. त्याला हा फिकट करायचा आणि इथे द्यायचा पहा. आता रंग देत असताना अलगद रंग लावायचे आहेत. ब्रश जो आहे तो पेपरला जास्त असा घासायचा नाही किंवा असा रब चालवायचा नाही, तर अलगदपणे रंग लावायचे आहेत. आता इथे आपण यापेक्षा थोडा डार्क रंग घेणार आहोत. थोडा कलर जास्त कालवायचा आहे, कारण की तो जर मध्ये संपला तर तशी शेड पुन्हा तयार होणार नाही. त्याच्यामध्ये मी हा ग्रीन घेतला. असा पेपर तुम्ही फिरवू शकता. आपण हा जो रेड आहे त्याला थोडं लाईट करूया. तो कलर आपल्याला इथे द्यायचा आहे. आता इथे आपल्याला घराला थोडा लाईट येलो कलर द्यायचा आहे. आता आपल्याला जी मागची झाडी आहे त्यासाठी अजून डार्क कलर करायचा थोडा, इथे द्यायचा आहे. आता आपण चेहऱ्यासाठी नारंगी रंग घेणार आहोत. तो पण असा फिकटसा घ्यायचा आहे. इथे खाली जी पडछाया पडलेली आहे त्याला हा गडद पोपटी रंग द्यायचा आहे. तर जी झाड आहे, झाडाचे जे खोड आहेत त्याला आपल्याला ब्राऊन कलर द्यायचा. त्यानंतर हा जो दरवाजा आहे याला पण ब्राऊन कलर आपण देणार आहोत. तर जे केस आहे त्या केसासाठी आपल्याला निळा, हा क्रिम्झन रेड आणि थोडा तीन रंग एकत्र करायचे. थोडा ब्राऊन पण घेतलं आणि ते द्यायचं. छोट्या जागेवर रंग देताना छोट्या पॉइंटचा ब्रश वापरा.
आणि मोठ्या स्पेससाठी मोठ्या नंबरचा ब्रश वापरा. आता ते जे शूज आहेत त्याला देखील हाच कलर द्यायचा आहे. पॅन्टसाठी आपल्याला डार्क ब्ल्यू कलर द्यायचा आहे. मोठा ब्रश घेऊया. आता आपल्याला या साडीला रंग द्यायचा आहे. त्यासाठी आपण हा जो क्रिम्सन रेड रंग आहे तो वापरतोय. एकदम पातळ कलर घेतला. ब्लाउजला दिला आपण. आपल्याला साडीला रंग द्यायचा आहे. त्यासाठी पिवळा घेतलाय मी, खाकी पिवळा. आणि आपल्याला हा जो पदर आहे त्याला द्यायचा आहे पद्धतीने. आता आपल्याला साडीचा काही भाग रंगवायचा आहे. त्यासाठी एकदम फिकट गुलाबी रंग घेतलाय, क्रिम्सन रेड. फक्त आपल्याला या ठिकाणी तो रंग द्यायचा आहे. या पद्धतीने. आता ही जी मुलं आहेत त्यांचे जे शर्ट्स आहेत ते पांढरे आहेत पहा. इथे आपण थोडा ब्ल्यू आणि क्रिम्सन रेड रंग एकत्र केले आणि या बाजूने सावलीच्या बाजूने ते आपण देत आहोत. आता हे आपलं रंगकाम देऊन पूर्ण झालेलं आहे. अशा पद्धतीने रंगकाम करून तुम्ही चित्र जमा केलं तरी चालेल. आता जर तुम्हाला याच्यामध्ये शेडिंग करायची असेल तर मी आता चेहऱ्यावर आणि मानवाचं जे शरीर आहे त्याला शेडिंग करतो. मग तो ऑरेंज कलर घेतलाय मी. ऑरेंज कलर घेतलाय आणि शेडिंग कसं करायचंय पहा. आता या बाजूने लाईट आल्या, मग लाईट या बाजूने आल्यामुळे ज्या
सावल्या पडणार आहेत ते या बाजूने पडणार आहेत. लाईटली हे तुम्हाला प्रॅक्टिसने जमणार आहे, लगेच पण इतकं परफेक्ट जमणार नाही. या पद्धतीने या पद्धतीने अशा पद्धतीने एकदम सिंपल आणि एकदम झटपट असं रंगकाम या चित्राला आपण केलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही देखील या टेक्निकचा उपयोग करून हा स्मरणचित्र विषय एकदम सोपा करू शकता. याच्यामध्ये अजून भरपूर काम करता येईल, परंतु तुम्हाला 2 तासाचाच वेळ असतो आणि 1 तासामध्ये चित्र रंगवायचंच असतं. त्यामुळे 1 तासामध्ये या पद्धतीचं काम तुम्ही करू शकता. त्यामुळे सुरुवातीला या प्रकारच्या पेनने आउटलाईन करून, जे पेन त्याची जी ब्लॅक आउटलाईन आहे ती फुटत नाही, म्हणजे परमनंट इंकचे पेन आहे ते, आणि नंतर झटपट या पद्धतीने रंगकाम करायचे. असेच व्हिडिओ काही मी यापुढे अपलोड करणार आहे, ज्याचा तुम्हाला फायदा होईल. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट करून मला कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन अशाच विषयासह. थँक्यू.